Hello dear students and welcome to Matrix Science Academy. As you can see on the screen, महाराष्ट्र स्टेट बोर्डने कालच एक नोटिफिकेशन रिलीज केलं आहे अबाउट 11th स्टँडर्ड ॲडमिशनची CET एक्झाम. ठीक आहे, तर ह्या नोटिफिकेशनमध्ये 11 पेजेसचं नोटिफिकेशन आहे. खूप छान डिस्क्रिप्टिव्ह वेमध्ये त्यांनी खूप साऱ्या गोष्टी मेन्शन केल्या ज्या आत्तापर्यंत त्यांनी सांगितल्या नव्हत्या. सो त्यातला मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट इज की एक्झाम डेट त्यांनी सांगितली आहे शनिवार 21 ऑगस्टला सकाळी 11 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत ही 2 तासामध्ये एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. एक्झाम कम्प्लिटली ऑफलाईन असेल, MCQ टाईपमध्ये असेल आणि OMR आधारित असेल. ओके, ह्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत. त्यानंतर त्यांनी एक साईट दिली आहे ज्या साईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. ह्या साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो आहे. विथ दॅट ही जी OMR आहे, तर OMR शीट पण एक OMR शीटसाठी पण एक लिंक सेंड करतो. त्या लिंकला व्हिजिट करा अँड OMR शीट डाउनलोड करून प्रिंट करून त्याची प्रॅक्टिससुद्धा करू शकता तुम्ही. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं आहे, तर एक्झाम कोणी द्यायची आहे ह्याबद्दल सांगितलं आहे. एक्झाम त्यांनी द्यायची आहे ज्यांना त्यांचं 11-12 स्टँडर्ड महाराष्ट्राच्या बोर्डमधून, महाराष्ट्र बोर्ड रिलेटेड कॉलेजेसमधून करायचं आहे. मग तुम्ही 10th CBSE, SSC, ICSC कोणत्याही बोर्डमधून केलं असेल तरी तुम्हाला एक्झाम देणे एक्सपेक्टेड आहे. एक्झाम ही ऑप्शनल असेल, कंपल्शन नाही आहे, पण ॲडमिशन देताना प्रायोरिटी ही CET एक्झाम थ्रू दिली जाईल. त्यानंतर ही एक्झाम जी आहे ती 100 गुणांची आहे. 2 तासाचा पेपर असेल, टोटल 100 क्वेश्चन्स असतील त्यामध्ये. त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की टोटल 8 मीडियम्स आहेत, 8 माध्यमांमधून एक्झाम घेतली जाणार आहे. विथ दॅट त्यांनी पुढे पेपर पॅटर्नसुद्धा मेन्शन केलं आहे ज्यामध्ये इंग्लिश, गणित, मॅथ्स विच इज सायन्स आणि सोशल स्टडीज और सामाजिक शास्त्र प्रत्येकाला 25 मार्क्स आहेत. 25 क्वेश्चन्स असतील, टोटल 100 क्वेश्चन्स असतील. त्यानंतर त्यांनी 8 माध्यमसुद्धा सांगितले आहेत. इंग्रजी, मराठी, गुजराती, कन्नड, उर्दू, सिंधी, तेलुगू आणि हिंदी अशा 8 माध्यमातून होणार आहे. जे सेमी इंग्रजीमधून त्यांनी त्यांचं 10th केलेलं आहे त्यांनाही ऑप्शन असेल. त्यांचा इंग्लिश, गणित आणि विज्ञानचा पेपर इंग्लिशमधून होईल आणि जो सामाजिक शास्त्र असेल तो उरलेले जे काही 7 मीडियम आहेत त्यापैकी तुम्ही चूज करू शकता कोणत्या मीडियममधून तुम्हाला एक्झाम द्यायची आहे त्यावर. त्यानंतर त्यांनी हेही मेन्शन केलं आहे की ही जी काही एक्झाम होणार आहे ती टोटली SSC महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या सिलॅबसवर आधारित असेल. जो 25% सिलॅबस रिड्यूस केला होता त्यातून काहीही येणार नाही आहे. त्यामुळे जो रिड्यूस सिलॅबस आहे त्यावरूनच तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे. विथ दॅट त्यांनी एक साईट दिली आहे, त्या साईटला व्हिजिट करायचं आहे. जे SSCचे स्टुडंट आहेत ज्यांनी 2021मध्ये एक्झाम देणं एक्सपेक्टेड होतं अशा स्टुडंट्सना फक्त तुमचा सीट नंबर आणि तुमच्या आईचं नाव मेन्शन करायचं आहे. तुमच्या बाकीच्या डिटेल्स ऑटोमॅटिकली फिलअप होतील. विथ दॅट जर तुमच्याकडे ईमेल ID असेल तर तो सुद्धा मेन्शन करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मीडियम सांगायचं आहे की कोणत्या मीडियममधून तुम्ही एक्झाम देणार आहात. लेटर ऑन तुम्हाला ज्या सेंटरवर एक्झाम द्यायची आहे ते तुमच्या जवळपास असावं. ह्यासाठी तुम्हाला तुमचं लोकेशन सांगायचं आहे. तुमचा जिल्हा, तालुका, जी काही सिटी आहे त्या सिटीमधला जो काही एरिया असेल तो मेन्शन करायचा आहे. सो दॅट अकॉर्डिंगली तुम्हाला सेंटर अलॉट केलं जाईल. त्यानंतर त्यांनी हे मेन्शन केलं आहे की तुम्हाला 1 रुपयासुद्धा पे करायचा नाही आहे. दिस विल बी फ्री और नॉट फ्री एक्झॅक्टली बट फ्री असेल तुम्हाला SSC बोर्डचे 2021चे स्टुडंट्स. पण जर तुम्ही SSC 2020मध्ये केली असेल किंवा तुम्ही दुसऱ्या बोर्डमधून असाल तर तुम्हालासुद्धा सेम साईट व्हिजिट करायची आहे. तुम्हाला सर्व डिटेल्स फिलअप करायचे आहेत. तुमच्या डिटेल्स ऑटोमॅटिकली फिलअप नाही होणार आहेत, तर त्या डिटेल्स फिलअप करायचे आहेत आणि लेटर ऑन तुम्हाला 178 रुपीज पे करायचे आहेत. तुम्हाला 178 रुपीज तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, UPI, नेट बँकिंग थ्रू पे करू शकता. तुम्हालाही सेम वे तुमचं जे काही मीडियम असेल ते चूज करायचं आहे. तुम्हाला जे परीक्षा केंद्र पाहिजे ते चूज करायचं आहे. ओके, लेटर ऑन त्यांनी लास्ट पार्टमध्ये त्यांनी हे सुद्धा मेन्शन केलं आहे की ही जी एक्झाम होणार आहे त्यामध्ये जो सिलॅबस येणार आहे तो इन डिटेलसुद्धा मेन्शन केलेला आहे. सेकंड लास्ट पेजमध्ये तुम्ही बघू शकता तर तुम्हाला कंप्लीट डिटेलमध्ये सिलॅबससुद्धा मेन्शन आहे. इंग्लिश, सायन्स, मॅथ्स अँड सोशल स्टडीज ह्याचा कंप्लीट सिलॅबससुद्धा मेन्शन आहे. ह्या नोटिफिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. सो गो टू दॅट लिंक, डाउनलोड करा ते आणि गो थ्रू इट, कम्प्लिटली गो थ्रू करा त्याच्या थ्रू. सजेशन आहे की CET एक्झाम तुम्ही द्यावी. सिन्स जे महाराष्ट्र बोर्डचे स्टुडंट्स आहेत त्यांना तर पे नाही करायचं आहे त्यामुळे तुम्ही तर देऊच शकता. विथ दॅट जे अदर बोर्डचे स्टुडंट्स आहेत तुम्हाला सुद्धा फीज काही खूप जास्त नाही आहे त्यामुळे सजेशन आहे की एक्झाम द्या. जर एक्झाम दिलीत तर तुमचं ॲडमिशन लवकर होईल. राऊंड 1मध्ये प्रिफरन्स हा CET एक्झामला दिला जाणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. ओके,
सो ऑल द बेस्ट अँड सी यू.